पहिला विषय म्हणजे मंदिरांवर जे सरकारी नियंत्रण आहे त्या सरकारी नियंत्रणातून हिंदू मंदिरं ही मुक्त झाली पाहिजे हा विश्व हिंदू परिषदेचा आग्रहाचा विषय आहे। आणि भारताच्या दक्षिण भागामध्ये जे सगळे राज्य आहेत 5 राज्य त्या ठिकाणी अधिकाधिक मंदिरं ही सरकारी नियंत्रणाखाली आहेत आणि देशभरात सुद्धा अनेक राज्यांमध्ये ही स्थिती आहे। आणि म्हणून या दृष्टीने एक जागरण, या दृष्टीने एक मॉडेल, या दृष्टीने कोणता कायदा यावा यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न विश्व हिंदू परिषदेने प्रारंभ केलेले आहेत। हा आमच्या दृष्टीने भविष्यातला एक खूप महत्त्वाचा एक विषय राहणार आहे। एक म्हणजे लव्ह जेहादचा विषय की ज्याच्यामुळे एक डेमोग्राफिक एक परिवर्तन हिंदूंच्या विरोधात चाललेलं आहे। आणि दुसरं ख्रिश्चन मिशनरीजच्या माध्यमातून जे प्रलोभन देऊन किंवा सर्व प्रकारच्या अशा गोष्टी करून फ्रॉड्युलंट माध्यमातून जे एक धर्मांतरण सुरू आहे चर्चच्या माध्यमातून, तर त्याला सुद्धा रोखण्याकरता योग्य कायदे सर्व राज्यांमध्ये यावेत आणि केंद्रीय स्तरावर सुद्धा ते राज्यात यावेत या दृष्टीने सुद्धा विश्व हिंदू परिषद पूर्ण प्रयत्न करेल भविष्यामध्ये। आणि जो उपलब्ध आहे तो तर सगळ्यांजवळच आहे, कारण इथे तर गोवाच असं एक स्थान आहे की ज्या ठिकाणी प्रत्यक्ष ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या माध्यमातून जी मंदिरं तोडली गेली ते एव्हिडन्सच्या रूपाने या ठिकाणी आहे। जे भारतामध्ये अन्यत्र जवळजवळ असा एव्हिडन्स सुरक्षित नाही आहे, पण गोव्यामध्ये तो आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल एक खूप मोठं जागरण आता हिंदू समाजात या ठिकाणी सुद्धा होत आहे।